विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये यामध्ये शिवसेनेचे सर्व 21 खासदार सामील होऊन प्रत्येक जिल्ह्यामध्ये एका खासदाराला जबाबदारी देण्यात आलेली आहे. नागपूर शहर आणि नागपूर जिल्ह्यामध्ये रामटेक लोकसभा आणि नागपूर लोकसभेची जबाबदारी ही आदरणीय खासदार साहेब यांच्याकडे देण्यात आलेली आहे. आणि आज याची सुरुवात या नागपूरमधनं होत असताना आपल्या सर्वांशी हितगुज साधण्याकरता आम्ही आयोजित केलेली आहे. आपण शिवसंपर्क अभियानासंदर्भात परिचय करून देऊ. आता स्थानिक तर तुम्ही ओळखताच ना. स्थानिकांना ओळखू नाही काही प्रॉब्लेम. थोडस अरे तू आज आवाज कसा माझ्या कानावर. सर्व पक्ष शिवसैनिकांना विनंती आहे की त्यांनी पत्रकारांना समोर येऊ द्यावं. आपण पत्रकारांच्या मागे जावं. मला असं वाटतं की पत्रकारच समोर दिसतात आहे. सर्व पत्रकारच आहेत. स्वागत करतो. नागपूरच्या विषयी ऐकलं होत की असा प्रश्न वाक्य देशात आणि मला अनेकांनी सांगितलं इत्यादी आमचा प्रश्न पाहायला या म्हणून मी कृपा तुम्हाला साहेबांना सांगितलं आमच्या की आपण प्रेस क्लबला जाऊ नागपूरच्या. दुष्यंतजी नाही सांगितलं तिथेच पत्रकारांशी संवाद. मला वाटलं खरोखर क्लबमध्ये जाऊ असं एखाद्या रिसॉर्टमध्ये आपण येतो ना छान ते फार प्रसन्न वातावरण आहे पत्रकारांसाठी नागपूर. इथे आम्ही शिवसंपर्क अभियान जे शिवसेनेचं सुरू होत आहे त्यासाठी विदर्भ आणि मराठवाडा या दोन भागामध्ये शिवसेनेच्या सर्व खासदारांनी प्रमुख पदाधिकाऱ्यांनी 4 दिवस जावं पत्रकारांशी खास करून संवाद साधावा पदाधिकाऱ्यांशी संवाद साधावा यासाठी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी जे उपक्रम राबवण्यानुसार मी नागपूरला आलो. माझ्या बाजूला कृपाल तुमाने आहेत रामटेकचे खासदार मुंबईचे खासदार राहुल शेवाळे आहेत ते चाललेले आहेत गडचिरोली. राजा देसाळे ठाण्याचे खासदार आता निघाले आहेत तिथून गोंदिया. संपूर्ण जिल्ह्यात मराठवाड्याच्या विदर्भात आपले खासदार जातील काम करतील संवाद साधतील. बाकी सगळे आमचे सगळे स्थानिक पदाधिकारी आहेत त्यांना इथे ओळखतात. दुष्यंत चतुर्वेदी जे आहेत मानमोडे आहे. महाराष्ट्र विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे त्याच्यामुळे नागपूरचे सगळे प्रमुख नेते मुंबईला आहेत आणि संसदेचं अधिवेशन सुरू असल्यामुळे इकडले राष्ट्रीय नेते सुद्धा दिल्लीत आहेत. आम्ही मात्र पक्षाच्या कामासाठी त्यावेळेला इथे आलो. महाराष्ट्रामध्ये तीन पक्षाचं सरकार जरी असलं तरी शिवसेना ही या महाराष्ट्रातली प्रमुख राजकीय संघटना आणि पक्ष आहे आणि संघटन हे शिवसेनेची खरी ताकद.
सत्ता असते सत्ता नसते, राजकारणामध्ये चढ उतार होत असतात, पण गेल्या 50 वर्षापेक्षा जास्त काळ शिवसेना महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात टिकून आहे, काम करते आहे, ते फक्त मजबूत संघटनेच्या आधारावर. बाळासाहेब ठाकरे म्हणजे तेव्हा तर वेगळा कालखंड होता, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो. येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेनं अधिक ताकदीनं राज्यात उभं राहावं, काम करावं. विधानसभा मतदारसंघात लोकसभा मतदारसंघात तिथे शिवसेना यापूर्वी लढू शकली नाही, अशा मतदारसंघांची काळजी घ्यावी, तिकडल्या कार्यकर्त्यांना बळ द्यावं आणि शिवसेनेविषयी जे समज गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न होतोय सध्या तो गैरसमज दूर करण्यासाठी लोकांपर्यंत पोहोचावा आपल्या माध्यमातून खास करून अशा प्रकारचा शिवसंवाद दौरा योजलेला आहे. महाराष्ट्राच्या जनतेनं खास करून विदर्भानं बाळासाहेब ठाकरेंवर आणि शिवसेनेवरती खूप प्रेम केलं, मोठ्या प्रमाणात खासदार निवडून दिले, कधी काळी आमचे आमदार सुद्धा ते चांगले निवडून देत होते. गेल्या काही वर्षापासून विधानसभेमध्ये आमचं प्रतिनिधित्व विदर्भातलं कमी झालेलं आहे, त्याला काही कारण आहे, ती कारणं दुरुस्त करावी आणि पुन्हा एकदा विदर्भ मराठवाड्यातून शिवसेनेनं झेप घ्यावी अशा पद्धतीचं काम आता सोपवलेलं आहे. त्याची सुरुवात आहे. नागपूर ही महाराष्ट्राची उपराजधानी आहे, या शहरातून काम सुरू करावं. भविष्यातील महानगरपालिका आहे, इतर निवडणुका असतील, पटना शहर, यासाठी आम्ही काम सुरू केलं. बाकी फार राजकारण इथे येऊन करण्याची इच्छा नाही, पण आम्हाला आमचा पक्ष वाढवायचा अधिकार आहे, आम्ही आमचा पक्ष वाढवतो. तसे इतर पक्षांना त्यांचा पक्ष वाढवायचा अधिकार आहे, तसा शिवसेनेलाही आहे, तो आम्ही वाढवतो. मला असं वाटतं एवढंच निवेदन पुरे आहे. तुम्हाला जर काही विचार असेल तर हा प्रश्न अतिशय होता. भावना गवळे परवानगी घेतलेली आहे पक्षाची, त्यांच्या मागे केंद्र सरकारने जो ईडीचा ससेमिरा लावलेला आहे, काही कायदेशीर बाबी लावलेल्या आहेत, त्या संदर्भात त्यांना कोर्टामध्ये जाणं गरजेचं आवश्यक होतं. पश्चिम विदर्भामध्ये जे काही सुरू आहे शिवसेनेमध्ये, म्हणजे पत्र देणे, भेटी घेऊन नाराजी व्यक्त करणे, सहसंपर्क प्रमुखाने आपल्याच आमदाराला खंडणी कोर म्हणणे, हा सगळा ह्या नितीन देशमुखांच्या विरोधात खंडणीखोर असं पत्र लिहिण्यात आलं. त्याचबरोबर आधीचे जे तुमचे तिथले विधान परिषदेचे आमदार आहेत त्यांना हरवण्यामध्ये तुमच्या हे दोन्ही विषय पक्षाच्या अंतर्गतले विषय आहे. अशा जर काही तक्रारी आमच्याकडे आल्या असतील तर ते आम्ही पक्षाच्या कार्यालयात बसून बंद खुली चर्चा करू, जाहीरपणे बोलावं आणि चर्चा करावी असे विषय नाही. जरूर काही विषय प्रसिद्धी माध्यमातून आलेले आहेत आणि त्यात पक्षप्रमुखांनी लक्ष घातले. दोन्ही विषय अत्यंत गंभीर आहेत. एक तर विधान परिषद निवडणुकीत शिवसेनेचा पराभव, की अनेक वर्ष झाला आम्ही जिंकली केंद्र, इथे आमचा पराभव का व्हावा, आणि दुसरा एक विषय जो आपण म्हणा असे म्हटलं, दोन्ही विषयावर मुख्यमंत्री आणि पक्षप्रमुखांनी लक्ष घातले. आता म्हटले की ज्या जागेवर शिवसेना लढली नाही किंवा निवडून आली नाही त्या जागेवर आम्ही पक्ष मजबूत करतोय. विदर्भात भाजपकडे 29 जागा आहेत आता विधानसभेच्या, त्या जागेवर जास्त फोकस असावा या संपूर्ण अभियानामध्ये. महाविकास आघाडीचा विचार करता
सध्या आम्ही जे आघाडीमध्ये आहोत ते विचार करता, ज्या जागा आमच्याकडे आता नाही आहेत महाविकास आघाडी, नक्कीच त्या जागांवरती आमचं लक्ष जास्त असेल आणि त्याने जास्त काम करू. कधी काळी त्या जागांमध्ये आमचे आमदार होते विदर्भात आणि त्या दृष्टीने संघटनात्मक मागणीकडे लक्ष द्यावं, काम करावं अशी आमची भूमिका आहे. सर या ठिकाणी तुमच्या पक्षाला बळ आहे अशा ठिकाणी जरा काँग्रेसचं तोंड मागे नंतर शिवसैनिक नाराज झाले कुठे कोल्हापूर तर आपण विदर्भात आहोत कोल्हापूर जी जागा जी आहे त्याने कसे शिवसेना लढले जिंकते या वेळेला त्या जागेवर शिवसेना भाजपा किती असताना सुद्धा आमच्या प्रकाराचा पराभव झाला हे स्वीकारलं पाहिजे. त्या जागी काँग्रेसचे उमेदवार निवडून आले जाधव त्यांचं निधन झालं. त्याच्यामुळे महाविकास आघाडीमध्ये सध्या तरी पोटनिवडणुकीमध्ये त्यांचा अधिकार कालसाठी जागा घेतला आहे. 2024 आम्ही त्याच्यावरती परत विचारतो, पुनर्विचार हे ठरलेलं आहे. राऊत साहेब माझा एक प्रश्न आहे शिवसेना ही छत्रपती शिवाजी महाराज फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेने चालणारा पक्ष आहे. बहुजन समाज पक्षाचे जे प्रदेश अध्यक्ष राहिलेले आहेत त्यांनी तुमच्या पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे सुरेश साखरे, परंतु आजही त्यांना जो सन्मान मिळायला हवा तो सन्मान मिळत नाही आणि काहीतरी कुठेतरी नाराजगी आहे असं वाटत नाही का तुम्हाला? मला असं वाटतं म्हणजे विदर्भामध्ये जर पक्ष वाढवायचा असेल मला ते आज दोन भेटणार आहे, त्यांची माझी चर्चा होणार आहे. मी त्या हा संवाद साधण्यासाठीच त्यांनी आलो. हा जो संवाद जो कमी झाला तुटला त्याला काही कारण आहे, त्यासाठीच आम्ही इथे आलेलो आहोत आणि सगळे विषय जे आपण सांगताय त्या सगळ्यांशी संवाद साधून मोदी सरकारने एक रेकॉर्ड केला आहे काँग्रेसच्या काळात 112 कारवाया झाल्या ईडीच्या देशभरात आणि मोदी सरकारच्या गेल्या काही वर्षाच्या काळामध्ये 2974 ईडीच्या कारवाया ज्या आहेत त्या देशभरात झालेल्या आहेत असं बघताय. केंद्रीय तपास यंत्रणा त्याच्या खुळखुळा सगळ्यांना हलवत दाखवत घाबरवत आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक कारवाया त्यातला मी एक व्यक्ती माझ्यासारख्या एका मध्यमवर्गीय माणसाला सुद्धा ईडीचं भय दाखवण्याचा प्रयत्न झाला. माझ्या कुटुंबावरती अशा प्रकारचे आक्षेप घेण्यात आले आणि एक वर्ष झालं अजून त्यांना काय सापडलं. पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक कारवाया होत आहेत. पश्चिम बंगाल काल आपण पाहिला असेल ममता बॅनर्जी यांचे नातेवाईक आहेत अभिषेक बॅनर्जी दलाचा त्याला आणि त्यांच्या पत्नीला सुद्धा ईडीने काल बोलवलं दिल्लीमध्ये. पण जाताना अभिषेक बॅनर्जीने सांगितलं की ईडीने कितीही दबाव आणला तरी ती त्यांच्याकडे झुकणार नाही. ते राजकीय षडयंत्र हा राजकीय गैरवापर होतोय तपास यंत्रणांचा. जिथे भाजपची राज्य नाही तिथे भाजपचे मुख्यमंत्री नाही तिथेच फक्त ईडीच्या कारवाया. युपीएच्या काळामध्ये 10 वर्षामध्ये फक्त 23 धाडी पडल्या आणि गेल्या 7 वर्षामध्ये साधारण 23,000 धाडी त्या कोणावर पडल्या का पडल्या त्याच्या मागची प्रेरणा काय आहे पण एक सांगतो. महाराष्ट्र असेल किंवा बंगाल असेल या तपास यंत्रणा ज्या आहेत या सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्याप्रमाणे वागतात, त्यांना वापरलं जातं आणि त्याच्यामुळे जर महाराष्ट्र आणि बंगालसारखी सरकार आम्ही पाडू आणि सत्ता आणू असा कोणाचा गैरसमज असेल तर ते थांबत आहे. आम्ही अजिबात वाकणार नाही, मोडण्याचा प्रश्नच सोडा. तुम्ही खोटी प्रकरणे निर्माण करून आमची बदनामी करू ना शिवसेनेला वाकवू शकत ना या महाविकास आघाडीचा बाल वाका करू शकत. सर एक सांगा, तुम्ही हे सांगितलं यापूर्वी तुम्ही सांगितलं होतं बॉम्ब फोडणार होते तुम्ही, तुमचा महाविकास आघाडी बॉम्ब फोडणार होती. आरोप प्रत्यारोप जे आहे ते तुमच्याकडून तितके होत नाही. कोणी सांगितलं दहशत तुमच्या मनात फडणवीसांची दहशत आहे का? काय असतं शिवसेना हा एकमेव पक्ष आहे की आणि दहशत हे आमची आहे मी दोन उदाहरणं सांगतो. मी तुम्हाला सांगतो काय तुमची बॉम्बची व्याख्या काय खोटे आरोप करणार बॉम्ब नाही ना. मी दोन उदाहरण खोटे आरोप करणार बॉम्ब नाही
मी मुंबईच्या शिवसेना भवनातल्या पत्रकार परिषदेमध्ये हजारो लोकांच्या साक्षीनं ईडीच्या भ्रष्टाचाराचं 13 पानाचं पुराव्यासह पत्र मी प्रधानमंत्र्यांना दिलं, ते रिलीज केलं. हा बॉम्ब नाही, ईडीचे अधिकारी मुंबईत बसून दिल्लीत बसून ज्या पद्धतीनं 60-70 बिल्डरांकडून ज्या पद्धतीनं त्यांनी खंडणा गोळा केला त्याच्याविषयी माहिती देणं पुराव्यासह, हा बॉम्ब जर वाटत नसेल तर तुम्हाला तुम्ही बॉम्ब कशा करता म्हणता हे समजून घ्यावं लागेल. खोटे आरोप खोटे पुरावे विधानसभेत विधिमंडळात देणं आणि पत्रकारांना समोर देणं त्याला मी बॉम्ब म्हणतो. गोपीचंद पडळकर आज असे म्हणाले की तुम्ही शिवसंपर्क अभियानाच्या माध्यमातून फिरत आहे, कोणाविषयी बोलायचं हे आमचे सरकारने ठरलेलं आहे. तुम्ही प्रश्न विचारून तुमची प्रतिष्ठा खाली असते. प्रश्न जो आहे भारतीय जनता पक्षाकडून सातत्याने येतो की शिवसेना जनाब जनाब हा काय आहे जनाब? त्या देशामध्ये 22 कोटी मुसलमान राहतात. एक मिनिट. त्यातले हजारो मुसलमान हे भारतीय जनता पक्षाला मतदान करत असतील, ते आम्हालाही मतदान करत. ज्या नागपूरमध्ये मी आज बसलेलो आहोत त्या नागपूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय एक हिंदुत्वाची विचारधारा घेऊन जाणारी या देशात एक प्रमुख संघटना. आम्ही त्यांच्याकडे अनेकदा आदराने पाहतो. त्या संघटनेचे सरसंघचालक मोहनराव भागवत यांची जर गेल्या काही काळातली वक्तव्य आपण पाहिली मुस्लिम समाजाविषयी मुस्लिम बांधवांविषयी, तर तुम्ही संघालाही जनाब सना म्हणणार का? पण मोहनराव भागवत सरसंघ चालकाने गेल्या काही दिवसामध्ये काही वर्षामध्ये अनेकदा सांगितलं की मुसलमानांचा हिंदूंचा DNA सारखा, म्हणून ते जनाब सेनेचे प्रमुख झाले, ते जनाब संघाचे प्रमुख झाले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने मुसलमानांसाठी राष्ट्रीय मंचाची स्थापना केली, राष्ट्रीय मंच काढला ना त्यांनी, म्हणून ते जनाब सेनेचे प्रमुख झाले का? मोहनराव भागवतांनी असं सांगितलेलं अनेकदा की जे या देशातले नेते राजकारणी या देशात मुसलमानांनी राहूच नये अशी भूमिका मांडत असतील तर ते हिंदू नाही, त्यांना हिंदू म्हणता येणार नाही असं म्हणणाऱ्या आदरणीय सरसंघ चालक मोहनराव भागवत तुम्ही जनाब संघ अशी उपमा देणार? भारतीय जनता पक्षाला तुम्ही बीजेपीला तुम्ही BJP म्हणजे पाकिस्तान जनता पार्टी म्हणाल? नाही, मुसलमान या देशाचा हिस्सा आहे. हजारो लाखो मुसलमान कोट्यवधी मुसलमान या देशात राहतात. अनेक राज्यपाल मुसलमान आहेत भारतीय जनता पक्षाला नेमले. केरळचे राज्यपाल मुसलमान, सिकंदर बख सारखे भारतीय जनता पक्षाचे नेते होऊन गेले. आमच्याकडे आहेत या देशामध्ये फक्त जातीय धार्मिक विद्वेष निर्माण करून जर कोणी राजकारण करू इच्छित असेल तर जिनाने एक फाळणी केली तुम्ही रोज फाळणी करताय आणि केव्हा जरी याची किंमत त्या देशाला चुकवावी लागेल. जर तुम्हाला आम्हाला जनाब सेना म्हणायचं आहे जसं मला म्हणालो, मग भारतीय जनता पक्षानं अल्पसंख्याक सेल कशाकरता निर्माण केलं, कोणासाठी निर्माण केलं? आम्ही तुम्हाला काय मिया खान मौलाना म्हणायचं का? पण आम्ही म्हणणार सर याचा अर्थ असा का की आता तुम्ही MIM ला परमिशन देताय महाविकास आघाडीसाठी या स्टेटमेंट? मी पहिला माणूस आहे ज्याने समोरून सांगितलं की MIM सारख्या पक्षाची शिवसेनेची कधीच युती आणि आघाडी होणार. भारतीय जनता पक्ष आणि MIM यांची छुपी युती कशी झाली उत्तर प्रदेशमध्ये आणि बंगालमध्ये या अख्ख्या देशाने पाहिलं. भारतीय जनता पक्ष आणि MIM यांची युती आहे आणि शिवसेनेला बदनाम करण्यासाठी भारतीय जनता पक्ष पुरस्कृत MIM ला आम्हाला ही ऑफर द्यायचं, ते नाट्य घडवलं ते फक्त शिवसेनेला बदनाम करण्यासाठी.
भेट घेणार का? कारण भाजप असं नेहमी सांगतं की संघ आमचे मार्गदर्शक आहेत. मार्गदर्शक आमचे काय असतो काय? जर बाळासाहेब ठाकरेंना संघाचे नेते भाजपचे नेते सातत्याने भेटत होते हिंदुत्ववादी तुमच्या आधाराचे मार्गदर्शक म्हणून आम्ही भेटणार त्यांना, आम्ही भेटू त्यांना, त्या चुकीचं काय? सर सर तुम्ही सर सर तुम्ही आता इथून सर राहू सर राहू सर राहू सर माझा महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्ही आता इथून चंद्रपूरला जाणार आहे आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते तेव्हा जल शिवार योजनेच्या मध्ये महाघोटाळा झाला आहे. 125 करोडचा घोटाळा झाल्याचा आरोप काल एका राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी लावलेला आहे. त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांकडे त्यांनी तक्रार सुद्धा दिलेली आहे. आता तुम्ही चंद्रपूरला जाणार आहे, या प्रकरणाबद्दल तुम्ही तिथे चौकशी करून ती चौकशी लावणार आहेत का? मुख्यमंत्री चौकशी करतायत त्या प्रकरणाची माझ्या माहितीप्रमाणे. तो संपूर्ण विषय मुख्यमंत्री कार्यालयात पोहोचलेला आहे, तुम्ही तो सांगताय तो. आणि त्याच्यावरती नुसती चौकशी नाही तर तुम्हाला कारवाई झालेली दिसते. पॉलिटिकल पॉइंट ऑफ व्ह्यू आप ये बता सकते हो क्या होता है? स्प्लिट क्या होता है? देखिए महाराष्ट्र की सरकार एक कॉमन मिनिमम प्रोग्राम पर बनी. किसी पार्टी ने एक दूसरे में अपना विलय नहीं किया है. अपने अपने आइडियोलॉजी लेकर हम आगे जा रहे हैं. शिवसेना एक प्रखर हिंदुत्ववादी पार्टी है, आज भी है और कल भी रहेगी. नंबर वन आपने कहा कि पॉलिटिकल आइडियोलॉजी, ये सिर्फ शिवसेना के लिए सवाल है क्या? आप ये सवाल भारतीय जनता पार्टी से पूछना चाहिए. कश्मीर में महबूबा मुफ्ती के साथ जब आपने सरकार बनाई तभी आपकी पॉलिटिकल आइडियोलॉजी कहाँ गई? ये सवाल कभी आप मुझसे पूछिए. ऐसे बहुत से सवाल मेरे पास है लेकिन वो बात में यहाँ नहीं रखना. आमची इच्छा आहे की एकत्र निवडणुका लढाव्या महाविकास आघाडी म्हणून. आणि जरी आघाडी होऊ शकली नाही तर शिवसेना इथे स्वतंत्रपणे निवडणुका लढेल. भारतीय जनता पक्षाचा भगवा आहे का मला माहित नाही. भगवा शिवसेनेचा आहे आणि त्या भगव्याचा झेंडा आणि दांडा फक्त आमचाच आहे. देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातले मोठे नेते आहेत. त्यांना त्यांच्या पक्षाविषयी अशी भूमिका घेऊन काम करण्याचा पूर्ण अधिकार आहे. 16 वर लढा काही जनता पक्ष आहे, त्यांची भूमिका आहे. आमची आमची भूमिका आम्ही आम्हाला असं वाटतं की भविष्यामध्ये आमच्या सुद्धा ही वेळ येऊ शकते 16 वर लढण्याची. अशी प्रकारची भूमिका अधिकृतपणे कोणी मांडली नाही. एखादे कार्यकर्ता भावनेच्या भागात कोण मांडत मावळचे खासदार आपला वारणे आहेत. आम्ही सिडन पार्टी तेच राहतो. पार पवार हे तरुण कार्यकर्ता आहेत, काम करतायत. भविष्य त्यांचं राजकीय काय असेल याबाबत त्यांचा पक्ष विचार करेल, त्या पक्षाचे प्रमुख विचार करतील. आमच्याकडे काही प्रपोजल आलं त्या संदर्भात भारतीय जनता पार्टी ने ही प्लान किया है एम आई को शिवसेना के साथ युति यानी राष्ट्रवादी के साथ युति के लिए. लेकिन उन्हीं का आरोप है आप पर कि इस समय अगर भारतीय जनता पार्टी लगातार मांग कर रही है नवाब मलिक के इस्तीफे की, लेकिन आप लोग इस्तीफा नहीं दे रहे. आप एक गलत इल्जाम दें हमारे मंत्री को, हमारे नेताओं को फंसाएंगे. केंद्रीय जांच एजेंसी का दुरुपयोग करके आपको क्या लगता है? अनिल देशमुख का इस्तीफा लेना भी गलती थी.
नवाब मलिक कैबिनेट में रहेंगे, हमेशा के लिए रहेंगे। भारतीय जनता पार्टी का जो भ्रम था, हम पूरा कैबिनेट जेल में डालेंगे, ठीक है, हम भी देख लेंगे। जैसे आपके पास सेंट्रल एजेंसी है, महाराष्ट्र की पुलिस भी अब काम कर रही है, और आने वाले दिनों में पता चलेगा कैबिनेट जाता है जेल में या और कोई जाता है। घाई है ना तो निर्णय झाला असं मला वाटतं। त्यांच्या बाबतीत थोडंसं आपण संयमाने घ्यायला पाहिजे होतं, कारण अनिल देशमुख यांच्या संदर्भात काय पुरावे आहेत ते आम्ही पाहिले। म्हणजे या ज्या कारणासाठी केंद्रीय तपास यंत्रणेनं त्यांच्यावर शेकडो धाडी घातल्या, सीबीआयनं 22 धाडी, ईडीनं 50 धाडी, इन्कम टॅक्सच्या 40 धाडी, एका माणसावरची इतक्या प्रकारच्या धाडी घालून तुम्ही कोणता विक्रम प्रस्थापित केले ना? मला असं वाटत। सर, साधे एक प्रश्न आहे, भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रामध्ये सूड भावनेचं राजकारण करीत आहे का? संपूर्ण देशभरात सूडाचं राजकारण सुरू आहे आणि महाराष्ट्र त्याला अपवाद नाही। पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं राजकारण जरी चाललं असलं तरी महाराष्ट्राला एक परंपरा आहे। जसं मगाशी तुम्ही बोललात ना छत्रपती शिवाजी महाराजांविषयी, छत्रपती शिवाजी महाराज दिल्ली जाऊन कधी वाकले नाही, तसं महाराष्ट्र दिल्ली मध्ये कधी वाकणार? अभी आपने कहा कि महाराष्ट्र पुलिस काम करने लगी है, जल्द ही कुछ नेता और जेल में जाएंगे, वो कौन से नेताओं की जांच चल रही है ये खुल के बात करें। ऐसा नहीं का भी नाम ले लू, जो काम पुलिस को करना पुलिस करे, मैं यहाँ बैठकर किसी का नाम नहीं लूंगा। लेकिन इतने एविडेंस भ्रष्टाचार के खिलाफ आए हमारे पास, लोगों ने दिए। जैसे आपने चंद्रपुर की बात की है ना, चंद्रपुर में जो हुआ है जो घोटाला हुआ है गड़बड़ घोटाला, ऐसे बहुत से सैकड़ों घोटाले और आपको जल्द ही पता चलेगा कि केंद्रीय जांच एजेंसी जैसा काम कर रही है उससे ज्यादा सक्षम हमारी पुलिस है। काश्मीर फाइल्स वर तुमचं एक विधान आहे की ते सत्य आहे पण अनेक काल्पनिक आहेत। काश्मीर फाइल्स हे 40 च्या फाइल्स आहेत, त्या चित्रपटात सेन्सॉर बोर्डने कट केला, त्याच्या खऱ्याचा प्रोग होता, त्याच्या काल्पनिक काय होतं काश्मीर फाइल्स मध्ये, जे तुम्हाला वाटलं काही काल्पनिक चित्रित करण्यात आलेलं आहे? आजच मी नागपूरच्या वृत्तपत्रामध्ये केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग यांचे विधान वाचलं काश्मीर फाईल संदर्भात, की आता आम्ही लवकरच पीओके म्हणजे पाकव्याप्त काश्मीर हा हिंदुस्थानात आणण्याचा संकल्प सोडलेला। आता आपल्या नागपूरच्या आपण कशा करता कपाळावर त्या आठ्या आणल्या? आजच वाचा त्याच्यावरती उद्या मी सामना थगरलेख पण लिहिला आहे की आम्ही वाट पाहतोय तुम्ही पीओके कधी आणताय, हा संकल्प कधी पूर्ण करते। आमच्यासारखे प्रखर हिंदुत्ववादी राष्ट्रभक्त लोक हे असे आस लावून बसलेत की आणा, फक्त पीओके येण्याआधी पीओके फाईल सिनेमा काढू नका, सिनेमे काढल्याने पीओके येणार नाही हिंदुस्थान, किंवा सिनेमे काढल्याने काश्मीरी पंडितांची घर वापसी होणार नाही। गेल्या 7 वर्षामध्ये काश्मीरी पंडितांचं पुनर्वसन होऊ शकलं नाही। गेल्या 7 वर्षामध्ये काश्मीरी पंडितांना फक्त 16% घर देऊ शकले सरकार, ते काश्मीरी पंडितांविषयी आक्रोश करते, याचं मला दुःख आहे। बाळासाहेब ठाकरे एकमेव नेते होते हिंदुहृदय सम्राट, त्याने काश्मीरी पंडितांना महाराष्ट्रात आसरा दिला, त्याने काश्मीरी पंडितांना महाराष्ट्रात आसरा दिला आणि त्या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्रामध्ये वैद्यकीय इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये जागा राखीव ठेवल्या। भारतीय जनता पक्षाच्या राज्य असणाऱ्या कोणत्या राज्याने हे केलंय का? किंवा केंद्राने तरी केलंय का गेल्या 7 वर्षामध्ये? पण हे आम्ही केलंय, शिवसेनेने केलंय आणि याचा आम्हाला अभिमान आहे। आम्ही नेला नाही, पण असे म्हटलं कारण
राजकारणात सगळं काही शक्य किंवा काही होऊ शकतं. भविष्यामध्ये असं बोलत आता काही जण शिवसेना आणि भाजप पुन्हा एकत्र येतील का राज्यात काय होईल तर पुढे तुमचा प्रश्न रिपीट करा. असं नाहीये शिवसेनेच्या बाबतीत, इतरांच्या बाबतीत होत असत, पण शिवसेनेनं एखादी भूमिका घेतली आहे आणि ती टोकाला नेली, त्या टोकाला जाऊन शिवसेना कधी खाली आहे. ज्या पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रात आणि देशात शिवसेनेच्या बाबतीत भारतीय जनता पक्षाने निर्माण केलं आहे ते निर्माण करण्याची गरज नाही. 25 वर्ष आपण एकत्र काम केलं, एकत्र नांदलो, आपली विचारधारा एक, हिंदुत्वासाठी आम्ही काम केलं एकत्र. अशा वेळेला अपघातांना जरी मार्ग वेगळे झाले, पण ज्या पद्धतीने तुम्ही सुडाना आमच्याशी वागताय, काँग्रेस सत्तेचा गैरवापर ते आम्ही विसरू शकत, आणि जो विसरे तो खरा राजकारणी. महाविकास आघाडी, महाविकास आघाडी आता या ठिकाणी 2.5 वर्ष झालेली आहे. 2.5 वर्षामध्ये एकही घोटाळा तुम्हाला सापडला नाही का? तुम्हाला भाजपचा एकही ठोस पुरावा अद्यापर्यंत भाजपचं म्हणणं असं आहे की हे महाविकास आघाडी. हा प्रश्न तुम्ही आम्हाला विचारण्यापेक्षा ईडीने काल विचारला. आमची जबाबदारी आहे, त्यांना आम्ही काही माहिती नाही. आपण वारंवार जर माझ्या गेल्या 3 पत्रकार पक्षाला पाहिल्या असतील, वारंवार तेच सांगतो की 100 प्रकरण मी ईडीकडे पाठवले. तुम्ही पेन ड्राईव्ह दिला नसेल ना? आमचा कागदपत्रावरती विश्वास, पेन ड्राईव्ह वगैरे हे नागपूरचं डिजिटल प्रकार. सर, प्रवीण दरेकर यांच्यावरही 100 करोडचा आरोप लावण्यात आला. तुमच्या पक्षाने त्यांच्या 100 करोड लावला नाही आणि तुम्ही लावला असं काय म्हणता? त्यांच्यावर आरोप सिद्ध झाले का? आमच्यावर झाले. नवाब मलिकवर झालेत का? अनिल देशमुखवर झालेत का? कोणावर झालेत आरोप सिद्ध? काय प्रश्न आहे आपला? आरोप कोणावर सिद्ध झालेले नाही. ईडीने आतापर्यंत ज्या कारवाया केल्या 1000 त्यातल्या फक्त 19 लोकांवरती गेल्या 7 वर्षात आरोप सिद्ध झाले. कोण पुरावे दाखवले आहेत की ते जोया साहेब जे आले होते ते शासकीय दौऱ्यावर आले होते, त्यांची त्यांची हत्या झाली असा आरोप त्यांचा आहे. आपण म्हणताय डॉक्टर सतीश ओके यांनी माझी आज भेटण्याची वेळ मागितलेली आहे आणि मी त्यांना भेटतो. सर, देवेंद्र फडणवीस विरोधात दादनबाद पुरावे संकट फायली राज्य सरकारने दिले आहे. ऍडव्होकेट सतीश ओके यांनी आज आम्हाला भेटणार, आज त्यांनी माझी भेटण्याची वेळ घेतलेली आणि मला ते भेटणार आहे. मला थोडं मागे जावं तुम्हाला मी सांगतो. हा टक्कर मिक्सरचा विषय नसतो इथे, हा टक्करचा विषय नाहीये. विदर्भात शिवसेनेचे संघटक अत्यंत उत्तम आहे. विदर्भात शिवसेना फार जुनी आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या स्थापनेच्या आधीपासून शिवसेना इथे काम करते. आमचे खासदार आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये अमरावती सोडला तर आपण बुलढाणापासून ते रामटेकपर्यंत आमचे खासदार आहेत. युतीच्या काळामध्ये 25 वर्षात जेव्हा युती झाली, शिवसेना भाजपा युती झाली, तेव्हा जे जागा वाटप झालं त्यावेळेला, तेव्हा विदर्भातल्या बहुसंख्य जागा भारतीय जनता पक्षाने घेतल्या. त्याच्यामुळे इथे काही काळ आम्हाला आमची पिछे आली. कोकण, मुंबई तर उत्तर महाराष्ट्रामध्ये आम्ही काम केलं मोठ्या प्रमाणात, मराठवाड्यात काम केलं, पण विदर्भावरती भारतीय जनता पक्षाने तेव्हा अधिकार सांगितला. त्यातून थोडा आमच्या संघटनेला सेटबॅक बसला, त्यातून आता आम्ही बाहेर पडतो आणि पुन्हा एकदा नव्या दोघांना
शिवसेनेचं काम सुरू करतो. पाच राज्य झाल्या, पाच राज्य निवडणुका झाल्या, पाच राज्य चार राज्य भाजपा जिंकून घेतलं आहे, एक राज्य काँग्रेस हरवून निघून गेलंय. काँग्रेसचं भविष्य काय वाटतं तुम्हाला? त्यानंतर भाजप ते चार राज्य जिंकून आली आहे, त्यांचं त्यांना काय वाटतं? त्या होत्या बरोबर काय सांगतो? जे होते तिथे मिळाले, जिंकलं कुठे? काय जिंकलं? युपी मध्ये ते पुन्हा झाले होते. पंजाब जिंकलं असत तर म्हटलं असतं जिंकलं. बघा, उत्तर प्रदेश जिंकणं, उत्तराखंड जिंकणं, गोवा जिंकणं, जे त्यांच्याकडे होतं त्यांच्याकडे कायम राहायचं. जिंकलं काय? पंजाबमध्ये त्यांना दोन जागाही मिळाल्या नाही. प्रधानमंत्री स्वतः प्रचाराला गेले, अमित शहा गेले, अख्खं केंद्र सरकार पंजाबमध्ये उतरलं. खरं म्हणजे इतक्या मोठ्या आंतरराष्ट्रीय पक्षानं पंजाब जिंकायला पाहिजे होतं. तर या देशात त्यांचा गौरव त्यांना मिळाला असता की पहा, पंजाब नव्हतं आणि पंजाब जिंकलं. जे आहे ते आहे, आमच्याकडे काहीच नव्हतं, आम्ही काय गमावलं? आमच्याकडे काहीच नाही गमावण्यासाठी. दिला उत्तर प्रदेश और गोवा में जिस तरीके से हार हुई, अभी दिसंबर में गुजरात में चुनाव है, क्या उस हार के बाद जो भी आप लोग गुजरात में हिम्मत कर रहे हैं चुनाव लड़ने की, हिम्मत की बात क्या होती है? राजनीति में हिम्मत कभी हारने नहीं चाहिए. अभी पंजाब में बीजेपी चुनाव नहीं लड़ेगी क्या? हार गए इसलिए? मुझे बताइए. पंजाब में बीजेपी बुरी तरह से हार गई, डिपॉजिट चलेगी, वोट परसेंटेज उनका काफी बढ़ा है, 7% तक गया हुआ है. सेवन इतनी बड़ी पार्टी का सिर्फ 7% क्या बात? और हम 2% मिलते हो तो सिर्फ 2% 7% इतनी बड़ी पार्टी को अगर मिलता है पंजाब में तो आप उसको गौरवान्वित कर. तो अगर पंजाब में बीजेपी वापस चुनाव लड़ेगी तो हम भी देश भर में लड़ेंगे. आपला जो प्रश्न आहे की नागपुरात विदर्भात काय करणार, त्या संपूर्ण कामाला चालना देण्यासाठी शिवसंपर्क अभियानाची सुरुवात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही करतोय. भविष्यात तुम्हाला इथे खूप बदल झालेले दिसतील. अधिवेशन नसल्यामुळे मुख्यमंत्री पडणार. नितीन तो बोलला. नितीन भारतीय जनता पार्टीने आरोप केला आहे की शिवसेनेचे कार्यकर्ता भले निवडून येतील पण त्यांना काम काँग्रेससाठी आणि राष्ट्रवादीसाठी करावं लागेल, ही शोकांतिका आहे. पण आम्ही एक नक्कीच की आम्ही MIM साठी आणि विवो मुक्तीसाठी काम करत आहोत.